नमस्कार, मी किरण पास्टे. येत्या 22 एप्रिल 2023 रोजी चुनावटीमध्ये नमस्कार, मी किरण पास्टे. येत्या 22 एप्रिल 2023 रोजी चुनावटीमध्ये सीपीएलचे आयोजन केलेले आहे. तरी सीपीएलचे आयोजन केलेले आहे आपले माझे परम मित्र बाली भाऊ, संकेत भाऊ, भूषण आणि रोहित गुप्ता. रोहितच आहे ना? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. तसेच याचे आयोजन केलेले आहे रोहित. तसेच याचे आयोजन केलेले आहे संकेत भाऊ, बाली भाऊ, भूषण पवार आणि रोहित गुप्ता. रोहितच आहे ना? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? तसेच याचे आयोजन केलेले आहे संकेत भाऊ, राहुल भाऊ. कोण आहे? क्या गुंडा बनेगा रे तू? राहुल गुप्ता ना? नमस्कार, मी किरण पास्टे. येत्या 23 एप्रिल 2023 रोजी चुनाव टीम 22 एप्रिल 2023 रोजी. नमस्कार, मी किरण पास्टे. येत्या 22 एप्रिल 2023 रोजी चुनावटीमध्ये सीपीएलचे आयोजन केलेले आहे. तर बाली पवार, भूषण गुप्ता